नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन येत आहेत पर्यावरण प्रकल्पामध्ये पाणी टंचाई आणि उपाययोजना. आपला प्रकल्प पूर्ण मराठीमध्ये आहेत. संपूर्ण मुद्दे या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपल्या मित्रमैत्रिणींना या चॅनलची लिंक शेअर करा आणि त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. PDF हवी असेल तर आपला फोन नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा. व्हिडिओ पूर्ण पहा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा. संपूर्ण पॉईंट या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. आणि या व्हिडिओमध्ये या PDF चा पासवर्ड पण दिलेला असेल. तुम्हाला भेटला तर तुम्हाला ही PDF भेटेल, नाही भेटला तर आपला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा. तुम्हाला तिथं PDF भेटेल. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा. काही विद्यार्थी आम्ही त्यांच्यासाठी गरजू विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ आणत असतो, तर विद्यार्थ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. त्यांच्यासाठी आम्ही नवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पहा.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.